मुगाच्या दाण्याची उसळ ती कशी करतात त्यासाठी लागणारं साहित्य एक कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो आणि दाणे लागणाऱ्या चवळीच्या शेंगाचे 2 वाट्या एवढे, 2 माप एवढं तेल घेऊन घ्यायचं कढईमध्ये. ते गरम झाल्यानंतर जिरं राई त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा वगैरे छान होऊ द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड करायची. ते टाकल्यानंतर कांदा आलं लसूण सगळं एकत्र काही वेळ होऊ द्यायचं आणि मग नंतर हळद टाकायची, अर्धा माप एवढं हळद टाकायची आणि हळद पण छान होऊ द्यायची त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला 1 माप एवढं, 1 चमचा एवढं लाल मिरची पावडर, अर्धा चमचा एवढा धनिया पावडर आणि अर्धा चमचा एवढं टाकायचं गरम मसाला. त्याच्यामध्ये टोमॅटो जो आपण बारीक चिरलेला होता तो पण टाकून द्यायचा, छान होऊ द्यायचं त्याला. आणि 1 माप एवढं म्हणजे चवीनुसार एवढं आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि चवीनुसार करायचं, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. आणि त्याच्यामध्ये मग त्याला छान तेल सुटल्यानंतर त्या फोडणीला आपण त्याच्यामध्ये ती दाणे ॲड करून टाकायची आणि 5 मिनटं झाकण लावून ठेवायचं. नंतर 5 मिनटं झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं, पुन्हा बंद करून त्याला झाकण बंद करून 15 मिनटेपर्यंत होऊ द्यायचं. अशाच प्रकारे 15 मिनटानंतर आपली ही उसळ आपल्याला रेडी होते, खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली छान झटपट अशी उसळ. तर एन्जॉय करा. थँक्यू.